भोपळ्याचे घारगे बनवतोय। आषाढ तळ चालू आहे तर घारगे तर झालेच पाहिजे। आणि इथे भोपळा अगदी चिरण्यापासून तुकडे करण्यापासून सगळे डिटेल प्रोसेस बघतोय। त्याचबरोबर घारगे परफेक्ट होण्यासाठी खुसखुशीत होण्यासाठी काही टिप्स आहेत, तुम्ही बघू शकाल। मस्त दिसतंय घारगे, टम्म फुगतात आणि त्याचसोबत हे छान असे खुसखुशीत राहतात आणि मऊ पडत नाही किंवा तेलकटही राहत नाही। पटकन रेसिपीला सुरुवात करू। नमस्कार, मी सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते बघतोय। अतिशय खुसखुशीत होणार, अजिबात तेलकट नाही होणार। घारगे तेलकट न होण्यासाठी काही टिप्स आहेत। तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे लाल भोपळा। तर इथे पाव किलो भोपळा घेतलाय आणि त्याचे असे 2 भाग केल्यानंतर त्याचे असे साल काढून त्याचे छोटे छोटे असे पीसेस करायचे आहेत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसून जरी हा भोपळा घेतला तरी काहीच हरकत नाही, पण मी फोडी करून घेते। पाव किलो भोपळ्याच्या फोडी मी कुकरमध्ये घालते। ह्यामध्ये घालायचं आहे 1 कप गूळ। आता यामध्ये बाकी पाणी वगैरे अजिबात ॲड करायचं नाही आहे। झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त 15 मिनिटं हा भोपळा आणि गूळ एकदा वाफवून घ्यायचं। भोपळ्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये पाणी असतं, गुळालाही पाणी असतं, त्यामुळे ॲडिशनल पाण्याची गरज नाही आहे। 15 मिनिटं हे व्यवस्थित वाफवून घेत आहे। इथे मी हा लाल भोपळा छान वाफवून घेतलेला आहे मध्यम आचेवर, बरोबर 15 मिनिटं वाफवलेलं। आणि इथे बघू शकाल भोपळा छान शिजलेला आहे, गुळालाही मस्त पाणी सुटलंय। आता फक्त एक मॅशर घ्यायचा पावभाजीचा आणि हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं या पद्धतीने। लाल भोपळ्याचं मिश्रण आपण जे केलंय गूळ आणि ते घालून हे आपण ह्यामध्ये घालून घेऊयात। यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घालून मिक्स करू। आता भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं। 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलाय। यामध्ये घालूयात 1.5 कप गव्हाचं पीठ। ॲक्च्युअल जे घारगे असतात ना, ते घारगे असतात ते तांदळाच्या पिठाचे, पुऱ्या असतात भोपळ्याच्या ते आपण गव्हाच्या पिठाचे करतो। पण आजकाल सगळ्यांनाच हे फुगलेलेच घारगे हवे, त्यामुळे मी इथे गव्हाचे पीठ वापरते। आणि आता छान पीठ मळून घ्यायचं। आणि हे पीठ मळत असताना मी आणखी 1.5 कप गव्हाचं पीठ ॲड केलं आहे। पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये। हे पीठ मळत असताना फक्त ते जे मिश्रण आपण बनवून त्यात फक्त जितकं पीठ बसेल तितकंच घालायचं आहे। तांदळाचे पीठ 2 चमचे पुरेसे आहे, त्याचा वापर जास्त करायचा नाही, नाहीतर मग घारगे फुगत नाही। जर फक्त तांदळाच्याच पिठाचे घारगे केले तर काय होतं, तेल खूप कमी पितात आणि छान खुसखुशीत राहतात बरेच दिवस। गव्हाच्या पिठाचे घारगे केले तर ते फुगतात छान, ताजे ताजे असताना खुसखुशीत होतात, पण थोड्या वेळाने ते मऊ पडतात। तर हे पीठ मुरण्यासाठी 15 मिनिटं झाकून ठेवूया। आता हे घारगे बनवण्यासाठीचं पीठ छान मुरलेलं आहे आणि आता आपण ह्याचे घारगे तयार करूया। तर या पिठापासून काय करायचं, तुम्हाला ज्या आकाराचे घारगे बनवायचे त्या आकाराचे गोळे तयार करून घ्या। आता हे घारगे छान लाटून घ्यायचे। लाटत असताना तेल, तूप, पीठ अजिबात वापरायची गरज नाहीये। हे असे छान लाटले जातात आणि आता हे तळून घेऊयात। तेल इथे गरम झालेलं आहे, तर आपल्याला हे आता घारगे घालूयात आणि तळून घेऊयात। आणि गुळाचा कुठलाही पदार्थ हाय हीटवर तळायचा नाही, नाहीतर काय होतं, तो पटकन करपला जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो। मस्त फुगलाय, तुम्ही बघू शकाल। आणि दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस तळून झाला की हा काढायचा आणि इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आणि याच पद्धतीने माझे सगळे घारगे तळून घेते। हे घारगे तळून झाले, छानपैकी थंड झालेत की मग हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता। हे छान टिकतात, 5 ते 6 दिवस छान टिकतात। लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा डब्याला देण्यासाठी मस्त ऑप्शन आहे। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा। आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी भेटेल। तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या पारंपरिक रेसिपीसोबत।